बिलवदल साखळीन 6वें सत्तरी मराठी साहित्य संमेलनाचे आयोजन केला। हे संमेलन 9 डिसेंबराक बिंबल सत्तरीच्या श्री गणपती देवस्थानात जातले। आरडेक्स गोवा खातीर सत्तरीच्या निलेश परवार। नमस्कार। बिलवदल साखळीतर्फे सत्तरीतील मराठी साहित्यिक, नवोदित साहित्यिक, कवी तसेच मराठी प्रेमींच्या साठी खास करून मुद्दाम हे दरवर्षी साहित्य संमेलन आयोजित करण्यात येतं। यंदाचं साहित्य संमेलन श्री महागणपती मंदिर बिंबल सत्तरी येथे दिनांक 9 रोजी रविवार दिनांक 9 रोजी सकाळी 9 वाजल्यापासून सुरुवात होणार आहे। तर या संमेलनानिमित्त लातूर येथील ज्येष्ठ साहित्यिक, प्रसिद्ध लेखक ज्यांच्या नावावर अनेक पुस्तकं आहेत, अनेक पुरस्कार ज्यांना प्राप्त झालेले आहेत, असे चांगले व्याख्याते डॉक्टर भास्कर बडे हे संमेलनाचे उद्घाटक म्हणून या संमेलनाला उपस्थित राहणार आहे। या संमेलनाचं अध्यक्षपद सत्तरीतील नामवंत कादंबरी लेखक चंद्रकांत महादेव गावस यांना मिळालेला आहे। उद्घाटन सत्रामध्ये त्यांचंही भाषण होणार आहे। तसेच सत्तरीतील कवी संदीप केळकर आणि ललित लेखक संदीप केळकर यांना यंदाचा बिलवदलचा सत्तरी तालुका मराठी साहित्य संमेलन पंडित महादेव शास्त्री जोशी पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे। याच उद्घाटन सत्रामध्ये सविता गिरोळकर यांच्या रंग जीवनाचे या काव्य संग्रहाचं प्रकाशन सुद्धा होणार असून उद्घाटन सत्राचं सूत्रसंचालन श्रुती मनोज गरकुले या करणार आहेत। संमेलनाच्या दुसऱ्या सत्रामध्ये 11 ते 1 अशी वेळ आहे। जनरेशन गॅप आणि आम्ही म्हणजे युवा पिढी आणि ज्येष्ठ नागरिक यांच्यामध्ये जे काही गॅप दिसून येतं, जे काही वादविवाद असतील आणि काय असतील याच्यावर विचार मंथन याच्यामध्ये होणार आहे। या परिसंवादामध्ये जनरेशन गॅप आणि आम्ही यामध्ये अध्यक्षपद या परिसंवादाचं डॉक्टर भास्कर बडे हे भूषवणार असून यामध्ये नामवंत साहित्यिक आणि विचारवंत डॉक्टर सोमनाथ कोमलपंत, युवा लेखिका सुगदाचारी, युवा लेखिका गौतमी गावस, नाट्यलेखक आणि पत्रकार विठ्ठल पारवाडकर, तसेच नामवंत समाजसेवी व्यक्तिमत्व आणि सत्तरी अर्बनचे अध्यक्ष ऍडव्होकेट यशवंत गावस आणि प्रसिद्ध समाजहित जपणारे डॉक्टर अशोक आमशेकर यांचा सहभाग या चर्चासत्रामध्ये असणार। फक्त सत्तरीतल्या साहित्यिकासाठी हे कार्य जरी साहित्य संमेलन असलं, सहभाग त्यांचाच असेल, सत्तरीतील साहित्यिक, नवोदित कवी असून नवोदित साहित्यिक, पण त्याच्यामध्ये सहभागी होण्यासाठी आणि या साहित्य संमेलनाचा आनंद लुटण्यासाठी सगळ्या सत्तरी गोव्यातून जे साहित्यिक आहेत, मराठी प्रेमी आहेत ते येतील आणि दरवर्षी आम्हाला चांगला प्रतिसाद मिळतो, तसंच यावर्षी मिळणार आहे याची आम्हाला खात्री आहे।